नमस्कार. सक्षम परिवारातर्फे आयोजित करण्यात आलेल्या आजच्या कार्यक्रमामध्ये मी अपर्णा आपल्या सर्व रसिक प्रेक्षकांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, मराठी भाषा, मराठी भाषेचं अस्तित्व, संवर्धन, जतन याबद्दल आपण नेहमीच बोलत असतो. मराठी भाषेची जपणूक चिरंतन व्हायला हवी आणि त्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न सुद्धा केले गेले पाहिजेत, असंही आपल्याला नेहमीच वाटतं. पु ल देशपांडे यांनी त्यांच्या एका भाषणात म्हटलं होतं, की 5-50 मराठी गाणी जर मराठी मुलाच्या ओठी दिली, तर मराठी भाषेची काळजी करण्याचं काहीच कारण नाही. तर मंडळी, आज आपल्या सक्षमच्या प्लॅटफॉर्मवर एक असं व्यक्तिमत्व आलेलं आहे, की ती जपणूक करण्यासाठी खांडबाहले.com वर ज्यांनी संपूर्ण शब्दकोशाचा अमूल्य ठेवा डिजिटल माध्यमातून जगासमोर ठेवला, ज्यांनी फक्त माय म्हणजे मातृभाषेसाठीच हे काम मर्यादित न ठेवता इतर भाषेतही शब्दकोश निर्माण केले, ते माय मराठीचे सेवक, माय मराठीचे सुपुत्र श्री सुनील खांडबहाले सर आजच्या आपल्या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत. सुनील सर, तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. खूप खूप धन्यवाद. तुम्ही मला ही संधी दिली आपल्या श्रोत्यांसोबत बोलण्यासाठी. मंडळी, मी थोडक्यात तुम्हाला सुनील सरांबद्दल सांगते, कारण की आपण त्यांच्याकडून त्यांच्या जीवन प्रवासाबद्दल ऐकणारच आहोत, त्यांच्याशी गप्पा मारणारच आहोत. त्यामुळे खूप जास्त ओळख मी करून देत नाही, कारण तेच आपल्याला सांगतील. मैरावणी सारख्या लहानशा खेडेगावातल्या शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या मुलाने सर्व अडचणींवर जिद्दीने, कष्टाने, ध्येयाने, कल्पकतेने मात करून बहुभाषिक शब्दकोश निर्माता, उद्योजक, संशोधक, तंत्रज्ञ अशी उत्तुंग भरारी घेतली. हा संपूर्ण प्रवास अतिशय प्रेरणादायी आहे आणि मला माहितीये की माझ्याप्रमाणे तुम्ही सगळेही हा प्रवास त्यांच्याकडून ऐकण्यासाठी उत्सुक आहात. तर आपण सुनील सरांबरोबर आता गप्पा मारायला सुरुवात करूया.